नमस्कार आणि येवकार. आयज जावन आसा 8 मार्च जो संवसारभर जागतिक महिला दिन म्हणून मनयतात आणि आयच्या ह्या खासा दिसा आमच्या वांगडा एक खासा व्यक्तिमत्व आसा. एक अशें व्यक्तिमत्व आसा जे टीव्ही सिरियलीच्या माध्यमांतल्यान घरा गांवांत पावले. ती दुसरी तिसरी कोणूच ना तर मधुराणी गोखले प्रभुलकर, जी फेमस झाली आई कुठे काय करते या मालिकेतल्या अरुंधती या कॅरेक्टराक लागून. सो आयज तिच्या वांगडा उलोवपाचो योग आयला. सो तिच्याकडे अधिक भासाभास करून तिच्या विषयी अधिक जाणून घेऊया. हॅलो मॅम. हॅलो. भासाभास करूया. भासाभास म्हणजे आपण चर्चा करणार आहोत. सो फर्स्ट ऑफ ऑल हे एक ड्रीम कम ट्रू आहे माझ्यासाठी की आज मी तुमच्यासोबत बसली इकडे आणि तुमची मुलाखत घेतेय. सो फर्स्ट ऑफ ऑल आज आहे 8 मार्च जो जागतिक महिला दिन म्हणून आपण मनवतो. सो काय सांगाल पहिल्यांदाच? मला ना नेहमी, तुझं नाव काय? माझं नाव धनश्री. धनश्री. मला नेहमी सगळे असं विचारतात की तुम्ही एका सशक्त स्त्रीची भूमिका केली, अरुंधतीची भूमिका केली, स्ट्रॉंग वुमन होती, पुढची पण भूमिका तुम्ही अशी स्ट्रॉंग वुमनची करणार का? तर मला असं वाटतं की स्ट्रॉंग वुमन म्हणजे हे पिवळं पितांबर म्हणल्यासारखं आहे. कारण विमेन आर स्ट्रॉंग, दे आर मेंट टू बी स्ट्रॉंग. आणि माझं म्हणणं एवढंच आहे सगळ्यांना की आपण दुय्यम स्थान घेतलेलं जनरली हा पितृसत्ताक समाजाला आवडतं, पण स्वतः प्रत्येकीमध्ये काहीतरी खासियत असते, काहीतरी शक्ती असते. ती ओळखा आणि स्वतःसाठी पण काहीतरी करा. आपण बाकीच्यांसाठी करतच असतो, पण स्वतःला इतकं दुय्यम लेखू नका, कमी लेखू नका. थोडंसं स्वतःला महत्त्व द्यायला शिका. असं तुम्ही मागे बरेच इंटरव्ह्यू दिलेत. तुमच्या अरुंधती या कॅरेक्टर नंतर तुम्ही अक्षरशः घराघरात जाऊन पोहोचलात. महिलांमध्ये तर एवढ्या तुम्ही फेमस आहात की आम्ही सांगू शकत नाही. सो एक टीव्ही इंडस्ट्रीमधली एक सक्सेसफुल वुमन आणि आज विमन्स डेच्या निमित्ताने तुम्हाला एका कार्यक्रमात प्रतिनिधित्व करता येतं, त्या निमित्तानं तुम्ही गोव्यात आहात. तो कसं वाटतंय? फारच छान वाटतंय. म्हणजे दोन्ही लाडके विषय आहेत, महिला आणि गोवा. त्यामुळे आणि क्रीडा खेळायला कोणाला आवडत नाही. मला फार कौतुक वाटतंय की स्त्रियांना बाहेर काढून घरातनं त्यांच्या रुटीनमधनं खेळायला भाग पडला. आणि हे नॉर्मल खेळ नाही आहेत, पैठणीचे खेळ नाही आहेत, पैठणीच्या आमिषाने खेळलेले नाहीत. कारण मी बऱ्याच ठिकाणी फिरत असते, तर मी असं ऐकलं की गेल्या 1-2 महिने या स्त्रिया रोज मैदानात उतरून प्रॅक्टिस करतायत. तर हे मला इतकं अमेझिंग वाटतंय, कारण असा विचार खरंच फार क्वचित कोणीतरी करत असेल की नेहमी आपल्याला असं वाटतं खेळ इज इक्वल टू लहान मुलं, खेळ इज इक्वल टू पुरुष. खेळ स्त्रिया खेळणार आहेत आज. आणि ठिकठिकाणून मला असं वाटतं 9 पंचायतीमधनं जवळपास 900 बायका, प्रत्येक पंचायतीतनं आज 100 बायका पार्टिसिपेट करतायत. दिस इज अमेझिंग. आणि तुमच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. तुम्हाला व्यक्तिशः तुमच्यासाठी वुमन्स डेचं काय महत्व आहे? खरं तर सांगायचं तर काही महत्वच नाहीये. कारण का म्हणून साजरा करायचा? आमचा प्रत्येक दिवस आमचाच असतो, म्हणजे काही गरज वाटत नाही. पण ठीक आहे, एखाद दिवस आपण त्या निमित्ताने एकमेकींना एम्पावर करतो, काही सांगतो. पण मला असं नेहमी वाटतं की विमेन्स डे रोज असायला हवा, असतोच. आणि तो कुठल्या अर्थाने तर स्त्रियांनी ना दुसऱ्या कोणावरती अवलंबून राहण्यापेक्षा आपणच एकमेकींना मदत केली पाहिजे. आणि एक आपली गर्ल गँग स्ट्रॉंग असली पाहिजे कुठल्याही आडीनडीला. की अशा काही मैत्रिणी जरूर प्रत्येकीला असायला हव्या, जिथे अत्यंत अनकंडिशनल प्रेम मिळेल, आपल्या मनातलं सगळं सांगता येईल, हलकं होता येईल, जिथे एक आधार मिळेल, मायेचा स्पर्श मिळेल. अशा मैत्रिणी प्रत्येकीला असायला हव्या. आणि आज जे एंटरटेनमेंटचं जग आहे ते जग विमन एम्पॉवरमेंट म्हणा किंवा जेंडर इक्वॅलिटी म्हणा, त्याच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे, म्हणजे किती योगदान देतात त्याच्यात?
थोडं डिफिकल्ट आहे हा प्रश्न. काही चांगल्या फिल्म्स येत आहेत डेफिनेटली. आत्ता मिसेस आली, थप्पड आली, ज्याच्यामध्ये हे विषय प्रकर्षाने मांडले गेलेत. स्त्रीवर वर्षानुवर्ष होत जाणार नकळत होत गेलेला हा अन्याय जो आहे त्याच्याबद्दल वाच्यता केली जाते किंवा क्वीन सारखी फिल्ममध्ये आली होती, पण अशा तुरळकच. टेलिव्हिजनमध्ये अजूनही मला थोडंसं रिग्रेसिव्हच वातावरण वाटतं. अजूनही सहनशील स्त्रीचीच कुठेतरी जास्त छाप आहे का त्याच्यावरती असं वाटतंय. किंवा स्त्रीचं जे नातं दाखवलं जातं ते बऱ्याचदा खूप जास्त अनहेल्दी आणि कटकारस्थानवालं. तर तशा नसतात स्त्रिया. एकमेकींना धरून ठेवणाऱ्या आणि एकमेकींना सपोर्ट करणाऱ्याही असतात. त्या कुठेतरी दाखवायला हव्यात असं वाटतं. सो एक स्त्री म्हणून आता तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, म्हणजे प्रत्येक क्षेत्रात आव्हानं असतातच, पण लाईक तुमच्या क्षेत्रात काय आव्हानं आहेत आणि तुम्ही ती कशी ओव्हरकम करता? आमच्या क्षेत्रात वेळेचं हा आव्हान खूप आहे. कारण सिरियल सारखी माध्यम असताना 12-13 तास काम करायला लागतं आणि अशा वेळेला तुमच्या पर्सनल कमिटमेंट्सला, कुटुंबाला असेल, मित्रमैत्रिणींना असेल, काही बाकीच्या इतर छंदांना वेळ द्यायला हातात वेळ राहत नाही. हे एक मोठं चॅलेंज वाटतं मला. आज तुम्ही अरुंधतीच्या माध्यमातून अनेकींसाठी इन्स्पिरेशन ठरताय, पण तुमच्यासाठी इन्स्पिरेशन कोण आहे? माझ्यासाठी इन्स्पिरेशन कोण आहे? माझ्या खूप खूप साऱ्या मैत्रिणीच माझ्यासाठी मला असं वाटतं इन्स्पिरेशन आहेत. खूप वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेल्या यशस्वी बायका आणि त्याच माझ्या इन्स्पिरेशन आहेत असं मला वाटतं. आणि या क्षेत्रात आज गोव्यातून, म्हणजे मुंबईतून, छोट्या छोट्या गावातून अनेक ज्या मुली आहेत त्या आज एंटरटेनमेंट इंडस्ट्रीकडे वळत आहेत. सो त्यांच्यासाठी तुमचं काय हे आहे? हे जरूर करायला पाहिजे. मला असं वाटतं की बऱ्याचदा भीती असते ही इंडस्ट्री अशी आहे का तशी आहे का, पण माझा अनुभव मी सांगतो की आपल्यावर जर चांगले संस्कार झालेले असतील आणि आपल्याला जर आपल्या बाउंड्रीज माहीत असतील तर कुठलेही वाईट अनुभव येत नाही. घाबरायची काही गरज नाही. बिनधास्त या क्षेत्रात या आणि छान काम करा. आणि मागील काही वर्षांपासून जे स्त्रीला पोर्ट्रे करतायत अँड मूव्हीजमधून म्हणा, TV सिरियल्समधून म्हणा, त्यात काही बदल झालेला वाटतोय आता तुम्हाला? मला वाटतं मगाशी दिलं मी या प्रश्नाचं उत्तर. हळूहळू बदल होतोय, हळूहळू होतो पण होतोय. सो अनेकींना तुम्ही ॲज अ ॲक्ट्रेस म्हणून माहीत आहात, पण तुम्ही उत्तम गाता. मगाशीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वाचनाची आवड आहे, कविताही तुम्ही करता. सो आज विमन्स डे आहे, सो त्यानिमित्ताने काही 1-2 ओळी. संजीवनी बोरकिलांची कविता आहे, त्यातल्या काही ओळी ऐकवते की कुणी नसलं तरी चालेल तुझी तू राहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू राहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा, फक्त तुझ्या डोळ्यांनी तुझं जग पहा. रड जेव्हा डोळे रडतील, हास जेव्हा ओठ असतील, हसण्यावर अश्रूंवर तुझी सत्ता ठेवून राहा, कुणी नसलं तरी चालेल तुझी तू राहा. थँक्यू. तुम्ही वेळात वेळ काढून, बिझी शेड्यूल आहे तुमचा, तरी वेळात वेळ काढून आम्हाला तुमची मुलाखत घेण्याची संधी दिलीत आणि मन मोकळं बोललात. थँक्यू. मॅडम, सुगंध तर इतलो बरो येता जाणा. थँक्यू. टिफिना वांगडा त्यो न्यूट्रिशनाच्यो गुळयो दिवपाक विसरू नका हा. आता तो न्यूट्रिशनाच्यो गुळयो विसर. कित्याक? का या तांदळातूच सगळे न्यूट्रिशन मेळटले. पंचामृता फोर्टिफाईड राईस, हातूंत आयर्न, झिंक, फॉलिक ऍसिड, व्हिटॅमिन ए, बी सारकेले 9 मिनरल्स आसात. तर हे झाले नाही निरोगी आणि सुवादिक. तर पुराय पौष्टिक आहारा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस असल्यास पुरो. पुराय पोषणा खातीर पंचामृता फोर्टिफाईड राईस. घराघरांनी पंचामृता.